विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आपण बघतोय टेक्निकल कोर्सेस ॲडमिशन प्रोसेस संदर्भातली माहिती. नुकतंच DET कडून एक सर्क्युलर आलेलं आहे, ते सर्क्युलर डिप्लोमा कोर्सेस संबंधित आहे. जे विद्यार्थी 10वीनंतर तसेच 12वीनंतर डिप्लोमा करू इच्छितात त्यांच्यासाठी ही ॲडमिशन प्रोसेस लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. DET कडून साधारण 3 ऑगस्ट 2020 पासून ही ॲडमिशनची प्रोसेस सुरू होईल असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की लवकरात लवकर आपली जी काही डॉक्युमेंट्स आहेत ती काढून घ्या, जेणेकरून त्या डॉक्युमेंटचा उपयोग तुम्हाला ॲडमिशन प्रोसेससाठी होईल. आता ज्या विद्यार्थ्यांना डिप्लोमाला ॲडमिशन घ्यायचं आहे ते विद्यार्थी ॲडमिशनची प्रोसेस ही फॅसिलिटेशन सेंटरमधून करू शकतात. आता फॅसिलिटेशन सेंटर म्हणजे काय? तर ते फॅसिलिटेशन सेंटर त्या त्या डिप्लोमा कॉलेजेसवरती दिलं जातं. ऑथोराइज्ड फॅसिलिटेशन सेंटरची लिस्ट DET कडून दिली जाते. ती लिस्ट आणि ते नोटिफिकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करा, ती PDF डाउनलोड करा आणि त्या PDFमध्ये ऑथोराइज्ड फॅसिलिटेशन सेंटरची लिस्ट दिलेली आहे. तर तुमच्या भागातील जे डिप्लोमा कॉलेज ऑथोराइज्ड फॅसिलिटेशन सेंटर आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ॲडमिशन प्रोसेस कम्प्लीट करू शकता. फॅसिलिटेशन सेंटरमध्ये ॲडमिशन प्रोसेसच्या सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला दिल्या जातात. म्हणजे तुमचा पहिल्यांदा ॲप्लिकेशन फॉर्म भरला जातो, तसेच तुमची जी काही डॉक्युमेंट्स आहेत ती व्हेरीफाय केली जातात आणि तुमचा फॉर्म कन्फर्म केला जातो. आता विद्यार्थी जर इंटरनेट त्याच्याकडे अवेलेबल असेल तर स्वतःही फॉर्म भरू शकतो, पण मला असं वाटतं की विद्यार्थ्यांनी स्वतः फॉर्म भरण्यापेक्षा त्या दिलेल्या फॅसिलिटेशन सेंटरवरती जावं आणि त्या ठिकाणीच फॉर्म भरावा, जेणेकरून तुम्हाला योग्य माहिती मिळते. कारण फॅसिलिटेशन सेंटरमध्ये जे शिक्षक काम करतात त्यांना याबद्दलची सगळी माहिती असते आणि याचं मार्गदर्शन ते तुम्हाला चांगल्या पद्धतीनं करू शकतात. त्यामुळे तुम्ही स्वतः फॉर्म घरी न भरता तो तुम्ही फॅसिलिटेशन सेंटरमधूनच म्हणजेच त्या त्या डिप्लोमा कॉलेजवरती जाऊन भरावा असं मला वाटतं. फॅसिलिटेशन सेंटरमध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म भरावा लागेल. ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये योग्य ती माहिती दिल्यानंतर तुम्हाला तुमच्या कॅटेगरीनुसार योग्य डॉक्युमेंटची लिस्ट जनरेट होईल आणि त्या लिस्टप्रमाणे तुम्हाला डॉक्युमेंटची झेरॉक्स कॉपी जमा करावी लागेल आणि तसेच तुमचे सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स तिथं व्हेरीफाय करावे लागतील. व्हेरीफाय केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म कन्फर्म केला जाईल. आपण भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये ॲडमिशन प्रोसेस संदर्भातली माहिती असेल किंवा करिअर संदर्भातली माहिती असेल. थँक्यू सो मच.